मालवण नगर परिषदेच्या लोकनियुक्त पहिल्या महिला आणि 16व्या नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेच्या ममता वराडकर यांनी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्यासह विजयी उमेदवार आणि पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रशासनातील कर्मचारी यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला। मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर नूतन नगराध्यक्षांचा पदभार सोहळा गुरुवारी दिमाखात पार पडला। पुष्पवृष्टी आणि फटाक्यांच्या आतषबाजीत लोकनियुक्त नगराध्यक्ष ममता वराडकर यांचं पालिकेत जल्लोषी स्वागत करण्यात आलं। यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्यासह सर्व शिवसेना नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। नूतन नगराध्यक्ष वराडकर म्हणाल्यात, हा विजय माझा एकटीचा नसून मालवणच्या तमाम जनतेचा, माझ्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा आहे। खासदार नारायण राणे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आणि आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या निवडणूक मालवणकरांनी मला साथ देत विजयी केल्याचं म्हटलंय। मालवणची भूमी, त्या मालवणच्या भूमीमध्ये श्रीदेव नारायण, श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव सातेरी यांना मी नतमस्तक केलं। हा विजय माझ्या एकटीचा नसून आपल्या सर्व मालवणच्या जनतेचा विजय आहे। आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आमदार निलेश राणे साहेब, तसेच आपले आदरणीय दत्ता सामंत साहेब, आपले महिलेची कानडकर साहेब आणि माझे सर्व कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांच्या निष्ठेमुळे आज हा माझा विजय आपण गेल्या निवडणुकीत आम्ही अजेंडा मांडला होता की जनतेची सेवा करणे आणि पूर्ण मालवण शहरामध्ये आपल्या पूर्ण मालवण शहर स्वच्छ, सुंदर, आपण अजेंड्यामध्ये जे काही मुद्दे असतील ते पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करण्याचा त्याचा प्रयत्न करेल। तसेच आपल्या मालवण शहरासह सुंदर, स्वच्छ आणि आपल्या सर्वांना निरोगी आयुष्य लाभो इतकी ईश्वर चरणी प्रार्थना करते। हे श्रेय सर्व माझे नसून पूर्ण मालवण जनतेचे आहे आणि तो काय मालवण जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला, त्या मालवणची जनता ही सगळी माझी माणसं आहेत। मी त्यांच्या काम असेल तर मी त्यांना पूर्णपणे माझ्या सहकारी त्यांच्या मार्गदर्शन किंवा माझे सर्व 10 नगरसेवक त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करेल आणि आपल्या मालवणची जनता सुज्ञ आहे, त्यांनी पूर्णपणे माझ्यावर जबाबदारी टाकली तसं मी पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन। जय हिंद। या इलेक्शनमध्ये आरोप प्रत्यारोप प्रत्येक पक्षाने केले। मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या पक्षाचे सर्वच कार्यकर्ते कुठल्याही आरोपामध्ये किंवा कुठल्याही चॅलेंजमध्ये न पडता काही प्रभागामध्ये ज्यांना सपोर्ट दिलेली होती, शहरातली सर्व मंडळी होती, प्रत्येक वार्डामध्ये म्हणजे असंख्य मंडळी होती। काही आमच्यामध्ये राजकारणामध्ये नव्हती, मी सगळ्याची नावं घेत नाही, परंतु राजकारणामध्ये आमच्या पक्षामध्ये पदार्थ मंडळी होती, पक्षाचे कार्यकर्ते होते, त्याचं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण पक्षाच्या पदार्थ नसताना काही मंडळी या ठिकाणी आम्हाला मदत करण्यात आली। म्हणजे उदाहरणार्थ राजकोटमध्ये सुनील खंदारे, संतोष खंदारे ही मंडळी होती, दांडीमध्ये आबातारे, कमलेश, संदीप, ते पदार्थ मोठे मोठे पदार्थ नाही ती मंडळी, आमचे नारायण असतील हे सगळीच त्या ठिकाणी होती। तिकडे गावकरवाडीमध्ये बोकरू गावकर, साई आपला मंगळकर, तिकडे जगदीश गावकर, शरद गावकर, आमचे रवी मालवणकर, महेश बांदेकर, म्हणजे पक्षाच्या कुठल्या आपल्या पदार्थ नाही, परंतु सन्मान्य निलेजीच्या पाठी अंकित केरुरकर, मी शेखरगार, म्हणजे आम्ही 2021 साली
आमची कार्यकाळ पूर्ण करून या ठिकाणी आम्ही गेलो होतो या नगरपालिकेतून. आणि त्यानंतर प्रशासकीय कालावधी जो कधी आतापर्यंत इतिहासात कधी एवढा मोठा प्रशासकीय कालावधी नसतो. कालावधी असतो तो 2 दिवसाचा, 3 दिवसाचा किंवा 8 दिवसाचा. पण यावर्षी काही राजकीय घडामोडीमुळे तो जवळपास 4 वर्षाचा प्रतीक. आता म्हणजे आम्हाला 25 डिसेंबरला मी मागच्या 25 डिसेंबर 16ला बसलो होतो. त्याच्यानंतर आज 25 डिसेंबर 25ला आमच्या मॅडम बसतात. मालवण नगर परिषदेमध्ये मी शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण घेऊन आलो होतो आणि तो धनुष्यबाण मॅडम प्रवेश केलेला आहे. ही बरोबर भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे सतत आता नाही म्हणायला 9 आणि पुढची 5 वर्ष आणि पुढची वर्ष ही शिवसेनेचे प्राबल्य या मालवण नगर परिषदेत. आज खऱ्या अर्थाने मला माझी झाल्यासारखं वाटलं. कारण कालपर्यंत आम्ही आमची भूमिका ॲज ए नगराध्यक्ष म्हणून कायम ठेवली होती. कारण ज्या जनतेने आम्हाला मागची 5 वर्ष 16 ते 21 पर्यंत नगराध्यक्ष म्हणून बघितलेलं होतं, त्यानंतर कोणी इथे नगराध्यक्ष नसताना आपण जर जबाबदारी झटकली असती तर चुकी झालं असतं. आणि त्याच्यामुळे आम्ही 21 ते 25 सालापर्यंत आम्ही मालवणची जनतेची जेवढी कामं करता येईल तेवढी या ठिकाणी केली होती. त्यामुळे खरोखर आज जरा मला भाऊ झालेलो आहे मी. कारण नगरपालिकेची एक जबाबदारी घेऊन मोकळं झाल्याचं वाटतं आणि मॅडमांची जबाबदारी वाढलेली आहे. पण मॅडमांना मी शासक करतो या ठिकाणी घाबरून जाण्याचं कारण नाही. कारण तुमच्याकडे अशी व्यक्ती आहे जी प्रशासनामध्ये 21 वर्ष आणि नगर परिषदेत नगरात 5 वर्ष काम केलेले आहे. त्याच्यामध्ये घाबरून जाऊ नका. स्टाफ पण आपला चांगला आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. एक विजन घेऊ म्हणजे आदरणीय आमचे निलेश ठाणे साहेब यांचं एक विजन होतं आणि कित्येक वर्षानंतर आदरणीय नारायण राणे साहेबांचं जे विजन होतं त्याच्यानंतर कित्येक वर्षानंतर एक विजन घेतलेली व्यक्ती या आमदार म्हणून आपल्याला लाभलेली आहे. ते म्हणजे आमचे निलेश राणे साहेब. म्हणजे आम्ही पण प्रशासनात काम केलेली व्यक्ती आहोत. म्हणजे असं तुरळक असतं, क्वचित असतं आमच्यासारखं उदाहरण की ज्याने प्रशासनात काम केले आणि परत तो नगराध्यक्ष होऊन बसला. त्याच्यामुळे प्रशासकीय बाजूने पण आम्ही खासदार आमदार बघितलेले होते आणि राजकीय बाजूने पण बघितलेले होते. त्यामुळे आदरणीय नारायण राणेंचं काम आम्ही जवळून बघितलेलं होतं. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची ग्रास्पिंग पॉवर. एखाद्या माणसाला बघितलं की पुढच्या वेळेला त्याला नावाने हाक मारणार. कुठल्याही अधिकाराची हिंमत नव्हती की मागच्या वेळेला हे काम केलं आता करणार नाही, एवढं त्यांचं त्याच्यावर पडलं होतं. आणि त्यानंतर कित्येक वर्षांनी आज निलेश राणे साहेबांच्या नावाने आपल्याला या ठिकाणी एक चांगला आमदार मिळालेला आहे. विधानसभेची त्यांची बातमी निघली असती म्हणजे विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाला पण ठामपणे विचारणारे, त्यांच्याबद्दल आवाज उठवणारे असे निलेश राणे. मला वाटतं सत्ताधारी पण आता घाबरत असतील की निलेश राणे विधानमंडळामध्ये कुठला प्रश्न विचारणार म्हणून. त्यामुळे त्यांची आता शिवसेनेच्या नेतेपदी निवड पण झालेली आहे. प्रचार प्रमुख म्हणून मुंबईत अशा माणसाचं विजन आज मालवणबद्दल आहे. आणि ते मालवणचं विजन एवढं मोठं आहे की आम्ही पण प्रशासनात काम केलेल्या व्यक्ती होतो. आमचं पण विजन होतं. आम्ही पण मालवण नगर परिषदेमध्ये माझ्या कारकिर्दीत जवळपास 100 कोटीचे प्रस्ताव या ठिकाणी आपण केले. पण यावेळी निलेश राणेंच्या संपर्कात आलो. माझा पण जास्त संपर्क नव्हता, आता या मागच्या वर्षभरात आहे. पण त्यांचं विजन हे कल्पनेच्या पलीकडे आहे. म्हणजे आम्ही इमेजिनच करू शकत नाही एवढं त्यांचं या ठिकाणी मालवणबद्दलचं त्यांचं जे त्यांनी विजन ठेवलेलं आहे. त्यांनी त्या दिवशी जी विजन डॉक्युमेंटरी दाखवली ती जर सत्यात उतरली मी सांगतो पुढच्या 5 वर्षामध्ये मालवणचा कायापालट होणार. म्हणजे आम्ही मॅडम म्हणजे तुम्ही इकडे बसला तुम्हाला निलेश आमदार मिळाले, आमच्या वेळेला जर मिळाले असते तर 100 कोटीचा आकडा नक्कीच 500 कोटीला गेला असता. त्याच्यामुळे तुमचा माझा जबाबदारी आहे की साहेबांकडे किती प्रस्ताव घेऊन जायचे आणि काय करायचं. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी मॅडमना या निवडणुकीमध्ये निवडून आणून आदरणीय दत्ताजी सावंत साहेबांचे जिल्हाध्यक्ष कुठलेही बघा एखादी जिल्हाध्यक्ष लेवलची व्यक्ती प्रत्येक प्रांगणात जाऊन वाड्यावाड्यात जाऊन घराघरात जाऊन प्रचार करणारी एकमेव दत्ता सावंत. त्याच्यामुळे कोण दत्ता सावंत याचं उत्तर त्यांनी 21 तारखेला दिलं. त्यांनी सांगितलं काम करून दाखवेल, बोलून काय करायचं नाही. त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. म्हणजे तुमच्या पाठीशी दत्ता सावंत सारखी व्यक्ती आहे, आदरणीय आमचे आमदार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. प्रशासन चांगलं आहे आणि इकडे आल्यानंतर या सभागृहात खेळीमेळीचं वातावरण असतं. आमच्या 5 वर्षाच्या कालावधीत फक्त 2 ठराव झाले या ठिकाणी मतदानाचे, बाकी सगळे ठराव एकमताने झाले होते. त्याच्यामुळे मॅडम आपण कसं हँडल करणार समोरच्याला. आता राजकारण करायचं नाही, आता आपण समाजासाठी करायचं काम करायचं, सगळ्यांबरोबर काम करायचं. त्याच्यामुळे ही या ठिकाणी महत्व या सभागृहाचं जे महत्व आहे ते आहे तुम्ही. आणि इकडे तुम्ही किती ताणून धरणार त्याच्यावर सभागृह संघटना. सभागृहात जेव्हा तुम्ही खेळीमेळीचं वातावरण ठेवणार तेव्हा तुम्ही सक्सेस होणार. तुम्हाला या सर्व पुढील कारवाईसाठी शुभेच्छा देतो आणि म्हणतो जय हिंद जय महाराष्ट्र.